से गोवा शॉपिंग फेस्टिवल ये थिंक गोल्ड है यहाँ से पेशी चिप्स फर्नीचर है यहाँ को डिफरेंट डिफरेंट टेबल भी है ये पूरा आटा हाँ, आटा है, रागी आटा। सो हॅलो फ्रेंड्स एंड वेलकम बैक टू चॅनल हांव मार्गांव सेला येला सेल पडला से गोवा शॉपिंग फेस्टिवल तुमकां सगळो सेल दाखयता द बिगेस्ट इंडिया इंटरनॅशनल कंज्युमर लायफस्टायल एक्झिबिशन वो एंट्रन्स फ्रेंड्स तेजो एंट्रन्स येयलो प्रतीक मोटर्स येता बायक खायचे चले सगळे बाइक्स है प्रेस्टीज है यहाँ प्रेस्टीज यहाँ सोफा है इसको सो यहाँ बरे की लेडर भी है आणि तो प्रेस्टीज है यहाँ से सोफा टेबल सगळं फर्निचर आहे को डिफरेंट डिफरेंट टेबल भी आहे तुकिंग कॅटलॉग पेटलॉग दोला असतो सारको सोफा मेळटा चेअर भी आहे फ्रेंड्स हिंग सायबीड में आहे बुद्धा भी है ये ती साइड में तसं वस्तू है ये वाटर फाउंटेन टाइप शिवता ती मशीन है 21,000 15,000 इतने 12,000 मशीन्स ओके इलेक्ट्रिकल लेटेस्ट मॉडल आणि ये सोलर वाटर हीटर हाँ सूर्य बरी असो आहे सूर्यांचो किती लेटेस्ट चले हाँ चढ़वाएंगे क्लिप हाँ चढ़वाएंगे ज्वेलरी ओके 150 रुपीस ये 250 रुपीस ये 150 मैडम ये सब सीएम गारंटी कलर गरम पानी ठंडा पसीना कुर्ता भी कैसे ले सब फर्नीचर आपको थोड़ा दिखाइए आंवला कैंडी मैंगो जिंजर पान बड़ी शॉप ये पूरा पान ऐसा हाँ पान का आएगा ना सर पान बड़ी शॉप डाइजेस्टिव गोली फ्रेंड्स मैंगो बड़ी शॉप भी कैसे ले सब मिलेगा सर यस मैडम अच्छा टेस्ट करो साहब ये ऐसा शॉप सगळे ओके मॅजिक टॉवल हे सगळे किचन बी यूज जाते सगळे हिंगा फर्निचर्स है कैबिनेट्स भी चले बरे कैबिनेट्स भी है कैसे रे पत्र कैसे हो हिंगचे भुरग्यांगे सॉक्स भी आहे लेडीसांगे सगळे लेडीसांगे
हक्को भुरग्यांगे सॉक्स बी आहे चले आणि हेच आहे काप अशी चिप्स पोटॅटो बनाना चिप्स से सगळे चिप्स टाइप देखो हिंगा गुजरात नमकीन सो हिंग शॉप इंस्टॉल गुजरात नमकीन आणि हिंग मेळटाय हिंग तेंका बॅग बी मेळटाय सो हिंग बॅग बी आहे तेंकडे हा टॉयझा स्टोर हा से गड्याचे अनब्रेकेबल आ गया टूटणार नाही मोडणार नाही खराब नाही होणार रे बाबा स्टोर हो हक्को त्याला अनब्रेकेबल टॉय आ गया रे बाबा आणि असं सामान आहे सगळं इधर आटा है मसाले हल्दी पाउडर टर्मरिक पाउडर ये स्पाइसीज हाँ पूरा चिकन मटर मसाला पण आहे चिकन मसाला ये मटन ओके मसाला ओके ये मटन मसाला हाँ. ओके ओके कांदा लहसुन मसाला है किचन किंग असा ये वाला किचन किंग ओके ओके सब इसमें डालते ये होममेड पूरा होममेड हाँ हैं गृह उद्योग है हमारा उधर ओके महाराष्ट्र ओके ये पूरा आटा है हाँ होलसेल है हाँ नहीं नहीं ये पूरा आटा हाँ हाँ आटा है रागी आटा ओके ओके और ये स्पाइसीज पूरा स्पाइसेस चटनी हाँ ओके ओके ये टर्मरिक है ये रेड चिली है ब्लैक सॉल्ट है चिकन मटन मसाला चिकन मसाला ये चटनी है ड्राई पाउडर है ओके ओके तो आप इसमें भी डाल सकते हो ओके ओके सो फ्रेंड एक जाय थिंग आणि आयटम आहे याचे आप शूटिंग ले रहे हैं ना वीडियो फ्रेंड्स आहे की हे सगळे प्लास्टिक टेबला बी घालते दिसली से देखो स्कूल बॅग्स बी आहे हिंगा इकडे वयरूय ह्याचे टेबला बी घालते दिसय ह्याचे चले हिंगा हे आहे पर डे 7 है इसका एक 1 मीटर सगळे पर डेचे 1 मीटर से ज्यादा है 120 ये भी 4 फीट है हिंगा याके कार्पेट ही सगळे कार्पेटीचे इकडे गोल्डा आहे हा कांकणा बकण्याचे टोटल याचे तीन गोल्डा आहे ह्याचे ये सगळे कार्पेट्स चले ऐसे वस्तू लेडीसांगे हे बी मेट्टाचे ड्रेसेस सगळे डिफरंट डिफरंट कलरफुल सगळे तसले होबरे पोटॅटो बनाना चिप्स ओके सिगरेट्स ये परफ्यूम है लक्झरी परफ्यूम्स ओके ओके चलो हाँ काउंटर यहाँ से ये क्या है भाई पापड़ राजस्थानी पापड़ है राजस्थानी पापड़ हाँ अच्छा से राजस्थानी पापड़ एकदम सगळे पापड़ मेळटा हिंगाचे चले याचे ती फ्राय बी करून दिता जायले याचे सो इंग्लिश हाँ सगळे पापड आहे अख्खे पापड तुला फ्राय करपा हे ब्रश बी सगळे तसले तसे वस्तू सगळे ब्रश बी सूर्य ब्रिय यहाँ का कुछ माल है ना तारा मसाला क्या है गोभी मंचूरियन ये वेज का आएगा मैम ये नॉन वेज का आता है मसाला रहता है
नॉन वेज में चिकन मच्छी अंडा पकौड़ा गोभी मंचूरियन मसाला सब एक ही जाता है ना ऐसा ये 130 120 तो दिया 200 में ಸೊ ಹಿಂಗೆ ಫ್ರೈ ಬೇಕು ಅಂದಿತ್ತು ಇದು ಅಂತೆ ಆನ್ ದ ಸ್ಪಾಟ್ सगळे ಹಿಂಗೆ ಹಾಯ್ ಹಿಡಿಸಂಗಿಲ್ಲಿ ಸ್ಯಾಂಡಲ್ಸ್ ಆ್ಯಂಡ್ ಶೂಸ್ ಹಿಂಗಾಯ್ತು ಅಲ್ಲಿ ಪುರ ಸಗಳಿ ಬೇಗ ಬೇಕಾ जायतो व्हडला हा से गुणा ना हेवटें पावलचे शॉर्ट पॅन्ट्स ट्रॅक पॅन्ट्स जायत रो पिलो हा चली हिंगा हाय शर्ट्स बी याचे चढो हे अनिशा कॉस्मेटिक्स सगळे कॉस्मेटिक्स आपके फ्रेंड मोबाईलला कवर आहे सगळी की मोबाईलला कवर आपलं हे भी अच्छे अच्छे चले हिंगा आपके मोबाइल है इसको यहाँ ये सेम थे चक्री टाइप से पाने बने दिस पीस तसले आणि कॅबिनेट्स टी शर्ट से बरी आहे टी शर्ट बरी टी शर्ट आहे हे ते एक बरे हा पुमा हे ते हे ते वयर चयताले ते ग्रीन हा ते 250 सांगत तो हे ते बडावाला 300 टी शर्ट हे बरे आहे हिंगची सगळी हे पिकल अख्खे राजस्थानीचे राजस्थानी पिकल चलो ओके लिसी लिसी नेक्टाई कांकड़ा देखो इन काकड़ा भी नेक्टाई आते सगळे इंगेसे वस्तू आहे लाकडा उडानाचे दोले बी याचे 180 नीचे स्टोरेज रख सकते हो ये 150 चलिए तीसरे वस्तू आहे सगळी सेम इंग्लिश बाटली सैंडल हिंग फ्रेंड्स सगळे बुक्स मेळटाचे हे ड्रॉइंग बुक्स चले इमेज को है जात बशे आहे हिंगा स्टोरी बुक्स भी आहे सो हिंग जायते आहे आणि हिंग रेसिपी आहे हिंग रेसिपी बुक्स आहे आणि लॉकेट्स भी मेळटाचे लॉकेट्स सो एशको आहात फ्रेंड्स सगळे फाटले आणि हिंग डिक्शनरी बी आहे सगळे बुक हिंग
ओके हुकू बुक निंगा ड्राय फ्रुट्स हे सगळे ड्राय फ्रुट्स ₹20 आणि टी शर्ट नाही प्रिंटिंग होतं याचे जस्ट इन 10 मिनिट्स विराट कोहली टी शर्ट प्रिंटिंग होते ये भैया फुला फुला मांड फुला मांड आहे सगळे सगळे लटकन सगळे सगळे गॉगल्स ₹100 बाहेर स्टॉल आहे आईस्क्रीमचे सॉफ्टी आइसक्रीम मेल्टिंग ना ये कैसा है कैसा ओके एक मिनिट हां इनसे बेलपुरी भी तेसो है चले ओके बेलपुरी मिळते मोके मोके हे कोण दिते आणि शेक भी है शेक भी ह्याचं तेंगे काउंटर असते ते कोणते ते ही ती आईस्क्रीम आयसाची बर्फी बर्फी सोडा बडा तेसो लिंबू सोडा बी आणि सामोसा स्नॅक्स तेसो मेळटाचे मंचुरियन तेसो मेळटा ज्यूस कोत्ताय हांवें एक मँगो ज्यूस सांगला कोत्ताय ते आता यूट्यूब याद कोत्ताय सगळं सो ज्यूस केस करून जातो तेंगे वेट म्हणजे मंचुरियन ना ते त्याचे मंचुरियन करून दिते सगळे रेडी करून दिताय ते भायल्यान फ्रेंड सगळं प्लास्टीक बी मेळटाचे के प्लास्टीक हा आणि पॉपकॉर्न याचे पॉपकॉर्न मेळटे पॉपकॉर्न करते भायल्यान एश कोण सगळे सेल ₹20 से अठा ₹30 ₹40 तो सगळं सेल पडला हे ₹300 प्राइस हे 200 येते 150 आणि इथून गेमी बी आहे इथून गेमी स्टॉल हा आणि भुरग्यांक हें आहा त्यात कोत्तायचे त्यात हे बोत्ताय हो आणि स्विमींग पूल टायप चिली ते वार बोत्ता ती गाडी आहे हिंगा फक्त बारीक बारीक हा आणि हो संडे लास्ट ₹70 प्लेटी बरे यायचे चिली त्याच भशेन प्लेटी आहे थोडे कित्याक पावस येवपा न्ही भायल्यान तेका लागून ते धांपताय सगळें आनी कायली भायली तेसले धाकटे कायली
तसे भेटते वाला 350 कोयते बुयते असे 1.5-2 येते ते नाल चलते ते येते वो 300 का है उसमें छोटा साइज चले तो सध्या भायल्या नेलो हा फ्रेंड्स हांव आतां हिंगा एस पी डी मार्केटान येयलोलो